सध्या बाहेर पाऊस पडतोय आणि महाराष्ट्राच्या राजकारणात तर त्याहून मोठा पाऊस सुरू आहे. फरक एवढाच, बाहेरचा पाऊस छत्रीने थांबतो, पण राजकारणातला पक्षबदलाचा पाऊस कोणत्याही छत्रीनं थांबत नाही. कालपर्यंत जे एकमेकांना पाहिले तरी छत्री उलटी करायचे, ते आज एकाच छत्रीत भिजताना दिसत आहेत. कालपर्यंत हा देश वाचवणार नाही म्हणणारे आज यांच्याशिवाय देश वाचणारच नाही असं म्हणत मिठ्या मारतात. म्हणून म्हटलं, पाऊस, चिखल, झेंडे, रंग, पक्ष बदल, निष्ठा आणि सत्तेच्या या भन्नाट खेळावर काही व्यंग कविता तर व्हायलाच हव्यात. काळजी करू नका, या कवितेत कोणाचंही नाव नाही. हां, पण त्यांचे अवगुण निश्चित आहेत आणि ज्यांना लागायचं त्यांना प्रत्येक ओळ लागणार आहे. चला तर मग राजकारणाच्या या पावसाळ्यात हसत हसत भिजूया. आणि हो, हसू आलं तर मनमोकळं हसा, कारण रडायची वेळ आली तर निवडणुकीनंतर तर येतच असते. मित्रांनो, चला मग आजच्या पावसाळ्यातील राजकीय कवितांना सुरुवात करूया. मित्रहो, सुरुवातीला सांगतो, या कविता AI आणि विचारमोती टीम यांच्या संयुक्त परिश्रमातून तयार झालेल्या आहेत. AIच्या भाषेमध्ये काही बदल करून, काही ठिकाणी आपले शब्द टाकून या कविता केलेल्या आहेत. मित्रहो, पहिल्या कवितेचं नाव आहे रंग बदलणारा पाऊस. एक गाव होतं. गावात एक जुना वड होता. त्याच्या सावलीत 5 झेंडे उभे होते. हात कमळ, धनुष्यबाण, मशाल आणि तुतारीचा झेंडा. पहाटे ते एकमेकांना म्हणायचे, तुझ्याशी आता काहीच नाही. दुपारी होताच ऊन वाढायचं आणि तेच म्हणायचे, चल एकत्र जाऊ, पाऊस संधी मिळते का काही. पहिला पाऊस पडला. वड हसला. माती सुगंधाने भरली, पण झेंड्यांचे रंग बदलले. चिकट झालेली माती एकमेकांच्या अंगावर चढू लागली. हात म्हणाला, मी धरतो. दुसऱ्या क्षणी हात सुटला. धनुष्यबाण ताट उभा राहिला, पण नेम कुठे तेच विसरला. कमळ चिखलातून उमललं. ही निसर्गाची जुनी रीत. काहींचं मात्र उमलणं पाहिलं की वाटे, चिखल बदलला की बदलली प्रीत. मशाल म्हणाली, मी उजेड देईन. धुरानेच भरलं आभाळ. मशाल म्हणाली, मी उजेड देईन, धुरानच भरलं आभाळ. तुतारीने बदलाचा नाद केला आणि बदललाच पुन्हा दरबार. हे सगळं पाहून वडाने पावसाला विचारलं, अरे तूच रंग बदलायला शिकवलंस काय ना. पाऊस हसला आणि म्हणाला, मी तर फक्त ऋतू बदलतो. पाऊस हसला आणि म्हणाला, मी तर फक्त ऋतू बदलतो, हे तर कारणही बदलतात. मी जमिनीला हिरवं करतो, हे विचारानंच रंगवतात. वडाने शांतपणे पान हलवलं आणि गावकऱ्यांना एवढंच सांगितलं, झेंडा कोणता हा प्रश्न नाही. वडाने शांतपणे पान हलवलं आणि गावकऱ्यांना एवढंच सांगितलं, झेंडा कोणता प्रश्न नाही, तो किती वेळा बदलला हे लक्षात ठेवा. झेंडा कोणता हा प्रश्न नाही, तो किती वेळा बदलला हे लक्षात ठेवा. घोषणा ऐकून टाळ्या वाजवू नका. वेळ आलं की कृतीचं मतदान करा. मित्र हो, माझ्या दुसऱ्या कवितेचं नाव आहे पावसाळा आणि राजकारण. आषाढ आला, मेघ जमले, नभात दाटली छाया. राजकारणात सुद्धा आली पुन्हा फुटीची माया. ढग जसे की फाटून जातात वाऱ्याच्या एका झोतानं, तसंच पक्ष फुटून जातात एका रात्रीतल्या नोटानं. इकडे शपथा तिकडे निष्ठा, मध्येच सत्तेचा पूल. जनता मात्र भिजत उभी, नेते करतात एप्रिल फूल. बेडूक जसे टरटर करतात पाऊस पडता जोरात.
बेडूक जसे टरटर करतात, पाऊस पडता जोरात, तसेच काही नेते बोलता, सत्ता दिसता डोळ्यात. छत्री घेऊन जनता फिरते रस्त्यावरती चिखल भारी. छत्री घेऊन जनता फिरते रस्त्यावरती चिखल भारी. नेत्यांच्या गाड्यात मात्र एसीचीच मोठी तयारी. काल म्हणाले तोच खलनायक, आज म्हणती माझा भाऊ. काल म्हणाले तोच खलनायक, आज म्हणती माझा भाऊ. राजकारणाच्या पावसात रंग बदलतो क्षणातच काऊ. इंद्रधनुष्य क्षणभर दिसते, मग पुन्हा ढग काळे. इंद्रधनुष्य क्षणभर दिसते, मग पुन्हा ढग काळे. आघाडी युती मैत्री सारे, वर्षभर चालतात भलतेच साडे. मतदार म्हणतो देवा रे, हा कसला आता ऋतू. मतदार म्हणतो देवा रे, हा कसला आता ऋतू. पण एक लक्षात ठेव, राजकारणात जाऊन नको उतू नको मातू. म्हणून पावसा तूच बरा, वेळेवर येतो धावून. म्हणून पावसा तूच बरा, वेळेवर येतोस धावून. हे नेते मात्र ऋतू बदलती, खुर्ची दिसली की गेले धावून. मित्रांनो, पुढची कविता सादर करण्यापूर्वी कविता कशा आहेत ते शेवटी नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. पुढची कविता आहे पावसाळी नेते. आषाढाला ढग जमले नभात विजा चमकल्या. आषाढाला ढग जमले नभात विजा चमकल्या. काहींच्या मनात सत्ता आली, निष्ठात मात्र विसरल्या. काहींच्या मनात सत्ता आली, निष्ठाच मग विसरल्या. पाऊस म्हणे मी वर्षातून एकदाच दिशा बदलतो. पाऊस म्हणे मी वर्षातून एकदाच दिशा बदलतो. नेता म्हणे मी तर रोजच पक्ष बदलून पुढे निघतो. बेडूक तरी बिचारे पाऊस पडला की ओरडतात. बेडूक तरी बिचारे पाऊस पडला की ओरडतात. हे तर खुर्ची दिसतात, विचार बदलले म्हणत धावतात. कालपर्यंत ज्यांना म्हणाले यांच्याशी नाही संसार. कालपर्यंत ज्यांना म्हणाले यांच्याशी नाही संसार, आज त्यांच्याच मांडीवर बसून म्हणती हाच खरा परिवार. ढग जरी फुटले तरी शेतीला थेंब तर देतात. ढग जरी फुटले तरी शेतीला थेंब तर देतात. पक्ष फुटले की बिचारे मतदार फक्त टाळ्या पिटत राहतात. पावसात कपडे बदलणे ही गोष्ट समजू शकतो. पावसात कपडे बदलणे ही गोष्ट समजू शकतो, पण काहींची विचारधारा दिवसातूनच चारदा धुतो. निष्ठेचा रेनकोट घालून भाषणांचा जोर असतो. निष्ठेचा रेनकोट घालून भाषणांचा जोर असतो. सत्तेची ऊब लागतात, तोही लगेच ओलावतो. पावसाने तरी शब्द पाळला आता ठरलेल्या वेळी. पावसाने तरी शब्द पाळला आता ठरलेल्या वेळी. नेत्यांची निष्ठा वाहून गेली पहिल्या सत्तेच्या लाटेवरी. मित्रांनो, पुढची कविता आहे निशाण्यांचा पावसाळा. आषाढाच्या ढगाने आज राजकारणाचं गाठलं गाव. आषाढांच्या ढगाने आज राजकारणाचं गाठलं गाव. आभाळापेक्षा जास्त इथे बदलतं रोजच पक्षाचं नाव. हात म्हणे मी साथ देतो, कधी खांद्यावर कधी पाठीवर. हात म्हणे मी साथ देतो, कधी खांद्यावर कधी पाठीवर. वेळ आली की हातच निसटतो, ठेवून सगळ्यांना वाटेवर. धनुष्यबाण ताणून म्हणे मीच खरा धुरंधर. धनुष्यबाण ताणून म्हणे मीच खरा धुरंधर. पण दोरी कुणाची बाण कुणाचा यावरच गोंधळात जास्त जोर. कमळ चिखलातून फुलतं म्हणे हा निसर्गाचा मान. कमळ चिखलातून फुलतं म्हणे हा निसर्गाचा मान. पण काहींचं कमळ फुलतं दुसऱ्यांच्या अंगणात गेला की बाण. मशाल म्हणे मी अंधार जाळीन देईन प्रकाश नवा. मशाल म्हणे मी अंधार जाळीन देईन प्रकाश नवा. पण कधी कधी धूरच एवढा, मतदार म्हणे दिवा तर लावा. तुतारी रोज फुंकली जाते बदलाच्या मोठ्या तालात. तुतारी रोज फुंकली जाते बदलाच्या मोठ्या तालात. निवडणूक सरता सूर बदलतो नव्याच्या दरबारात. काय कधी भगवा कधी हिरवा कधी निळा कधी पांढरा रंग. कधी भगवा कधी हिरवा कधी निळा कधी पांढरा रंग. सत्तेच्या साबणाने धुतले की सगळेच दिसतात दबंग. कालपर्यंत तो देशद्रोही आज म्हणती माझा मित्र. कालपर्यंत तो देशद्रोही आज म्हणती माझा मित्र. राजकारणाच्या धुवाधार पावसात धुतला जातो सगळाच रंग. जनतेच्या घरात चिखल साचला रस्त्याला पडले खड्डे.
जनतेच्या घरात चिखल साचला, रस्त्याला पडले खड्डे, नेत्यांच्या बंगलात मात्र सत्ता वाहते आणि विचारांचे झाले अड्डे. निष्ठेचा रेनकोट फाटलेला, तत्वांची छत्री उडाली. निष्ठेचा रेनकोट फाटलेला, तत्वांची छत्री उडाली. सत्तेच्या एका वाऱ्यासंगे विचारांची पानच गळाली. म्हणून आता पाऊस नाही, मतदारच कोसळला पाहिजे. म्हणून आता पाऊस नाही, मतदारच कोसळला पाहिजे. मतांचा पूर आला की रंग बदल्या सरड्यांचा रंगच उडाला पाहिजे. मित्रहो, आताची पुढची कविता आहे पाचोळ्याखालील चौक. ही मुक्त छंदातली कविता आहे. गावाच्या चौकात 4 जिवलग मित्र रोज भेटायचे. पहिला होता हत्तीराम. हात मिळवण्यात त्याचा हातखंडा. प्रत्येकाशी हसून बोलायचा, सगळ्यांना सोबत घेऊन चालायचा, हे त्याचं ब्रीद. पण अडचण आली की हात झटकून मित्र आधीच सांगितलं होतं असं म्हणून बाजूला व्हायचा. दुसरा होता कमलाकर. चिखलात उभा राहूनही स्वतःला नेहमी स्वच्छ म्हणवायचा. शिस्त, विकास, व्यवस्था हे त्याचे आवडते शब्द. शिस्त, विकास, व्यवस्था हे त्याचे आवडते शब्द. पण दुसऱ्याच्या अंगणात फुललं तरी ते कमळच आहे असं समजावण्यात तो पटाईत होता. तिसरा होता बाणासाहेब. छातीत ताणून बोलायचा, एकदा शब्द दिला की दिलाच. पण धनुष्य कोणाच्या हातात आहे यावर त्याचा नेम बदलायचा. त्यामुळे त्याचे बाण अनेकदा लक्ष्यापेक्षा दिशाच बदलायचे. चौथा होता मशालीराव. डोळ्यात ज्वाळा, ओठांवर क्रांती. अन्याय दिसला की पहिला आवाज त्यांचाच. पण कधी कधी इतका दूर करायचा की लोकांना आग कुठे आणि राग कुठे हेच कळेनासं झालं. एके दिवशी चौकात मुसळधार पाऊस पडला. हातीराम म्हणाला, छत्री माझी, सगळे माझ्या खाली या. कमलाकर हसला आणि म्हणाला, छत्री कशाला, माझ्याकडे तर पक्का रस्ता आहे. बाणासाहेब ओरडला, रस्ता कोणाचा, आधी दिशा ठरवा. मशालीराव पेटला, रस्ता नको, आधी व्यवस्था बदला. चारही जण इतके भांडले की चौकात चिखल उडाला. तेवढ्यात तिथून एक म्हातारा शेतकरी गेला. तो शांतपणे म्हणाला, अहो तुम्ही चिखल कोणाचा यावर का भांडताय? सगळे स्वार्थाच्या चिखलातच उभे आहेत, हे पद्धतशीर विसरताय. क्षणभर शांतता पसरली. म्हातारा पुन्हा हसला. राजकारणात कायम शत्रू नसतात, कायम मित्रही नसतात. कायम असतो तो फक्त स्वार्थ. म्हणून झेंड्याकडे कमी पहा. झेंडा उचलण्याची पावलं कुठे वळतायत ते जास्त पहा. मित्रांनो, आज सादर केलेल्या कविता नक्की तुमच्या मनोरंजन करणाऱ्या असतील. आणि हो, महत्वाचं म्हणजे पावसाळा आहे, चिखल आपल्यावर उडणार नाही याची काळजी घ्या. तुम्हाला कळलंच असेल कवितेच्या भाषेत, कवितेच्या कल्पनात मी काय बोललो ते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, महत्वाचं म्हणजे या कवितांनी मला कोणत्या कवीची आठवण झाली हे सुद्धा नक्की कळवा. आणि कविता कशा वाटल्या ते सुद्धा कळवा. मित्र, पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.